मस्त असा खमंग वास येतोय ना. ओ माय गॉड, लव इट. कर घंटा असं म्हणूय मी. नमस्कार. हसून घ्या. Hey everyone, welcome back to my channel. So you know Diwali is around the corner and रव्याचे लाडू is my dad's favorite. So we are making today रव्याचे लाडू. So हसून घ्या. मग तुम्ही हसवाय का मला? सो रव्याचे लाडू करताना आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला रवा व्यवस्थित भाजायचा. व्यवस्थित भाजल्यानंतरच आपल्याला रव्याचे लाडू हे मस्त असे खायला भेटतात. घंटा असं म्हणूय मी. हा, ते तुम्हाला कळेलच. आता आम्ही भाजता आम्ही अर्धा किलोचे लाडू बनवत आहोत. सो अर्धा किलो आपल्याला रवा घ्यायचा आहे आणि तो पण आपल्याला रव्याच्या लाडवाचा रवा. त्याच्यामध्ये पण वेगवेगळे प्रकार असतात. रव्यामध्ये सुद्धा असतात ना मम्मी? हा, असतात. त्याच्यामध्ये बारीक रवा, बारीक पूर्ण असा बारीक रवा. आणि हा, आता आपण सुरू करूया रव्याचे लाडू करायला. लेट्स गो. सो आपण आता कढई ठेवलेली आहे आणि आपल्याला आता रवा भाजून घ्यायचा आहे. बारीक गॅस करायचा आहे. व्यवस्थित आपण रवा घालूया. ओके. सो आता आपल्याला हलवून घ्यायचं आहे. सो आपल्याला आता फास्ट हलवायचं आहे आणि जरा सुद्धा आपल्याला करपू द्यायचा नाहीये रवा. असं आपल्याला हलवतच राहायचं आहे. सो आता एक वाटी तूप आपल्याला घालायचंय. सो असा रवा तुम्ही भाजून घ्यायचा आहे. सो आम्ही आता रवा भाजून घेतोय. तोपर्यंत आपण काजू बदाम चॉप करूया. असा. सो आपल्याला आता हे काजू बदाम टाकायचे आहेत आणि बदाम टाकल्यानंतर बदाम सुद्धा भाजायला पाहिजे त्याच्यासोबत. आता ह्याच्यामध्ये जाणार आहेत काजू. काजू आपल्याला एक 10-12 बदाम आणि 10-12 काजू आपण याच्यामध्ये घातलं तर चालेल. हा, आणि तुम्हाला असं भाजल्यानंतर थोडासा असा वास येईल. यू नो, स्मेल इट. तुम्हाला कळेल की ओ माय गॉड, मला पण आला वास. वाव, स्वादिष्ट होणार आहे, स्वादिष्ट. हा, आता दिसला. काय हे? इट इज लाईक स्मेलिंग व्हेरी नाईस. ओ माय गॉड, का मस्त असा खमंग वास येतोय ना. ओ माय गॉड, लव इट. तेव्हाच कळेल की तुम्हाला हा रवा भाजलेला आहे. स्वतः आम्ही ह्याच्यामध्ये काजू बदाम घातलेला आहे आणि आपल्याला सारखं हे हलवत राहायला हवं, कारण जर हलवला नाही तर तुम्हाला ते खाली लागेल. त्याची तुम्ही पुरेपूर काळजी घ्यावी. ठीक आहे, हळूपर्यंत आपण काजू हे मनुके करूया. मनुके ते नंतर घालायचे. फक्त आपल्याला काजू आणि बदाम घालायचे आहेत. ओके. सो आपण आता हे हलवत आहोत आणि ह्याच्यासाठी आपण पाकाचे गऱ्याचे लाडू बनवणार आहे. तर त्याच्यासाठी पाक पण आपल्याला रेडी करायचा. रवा भाजत नाही तो पण त्याच्यावरून गॅसवरून काढायचे नाहीये. जरा रवा व्यवस्थित भाजला तरच आपले लाडू हे स्वादिष्ट होतील. आता आम्ही पाक करणार आहे. पाकासाठी आपण इथं ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये 1.5 कप साखर घालणार आहे. अर्धा कप पाणी जाणार आहे. असं हलवत राहायला हवं. गॅस मोठा करायचा आणि गॅस मोठा करा. असा 5 मिनिट आपल्याला हा जो पाक आहे तो शिजवून घ्यायचा आहे. अशी तार आली की आपल्याला समजायचं आहे आपल्याला पाक झालेला आहे. दिसतोय तुम्हाला? आपल्याला थोडासा पाक जो आहे थंड होऊ द्यायचा आहे. थंड झाल्यानंतर ह्या मिश्रणामध्ये आपल्याला हा पाक ओतायचा आहे. सो आता आपण हा पाक ओततोय.
मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. सो वेलची पूड आपल्याला 1 चमचा इथे टाकायची आहे. आपल्याला आत्ताच ही वेलची पूड घालायची आहे. आत्ताच घातली तर कसं आहे ना की त्याचा स्वाद असा हे आपल्या रव्याच्या लाडवामध्ये उतरतो. त्याला आता आपण वेलची पूड घातलेली आहे आणि आपल्याला हे मिश्रण जे आहे अर्धा तास हे आपण मिश्रण आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता आपण इथे लाडू वळायला घेतलेले आहेत. करेक्ट अर्धा तास झालेला आहे आणि आता आपण लाडू वळत आहोत. हा आपला पहिला लाडू बनवून झालेला आहे आणि इतका छान वळला गेलेला आहे हा लाडू. बघू शकता तुम्ही. मी माझ्या स्वतःच्या हाताने केलेला फर्स्ट लाडू बघा. मी मनुके पण लावलेले आहेत. किती छान दिसते गोंडशी. सो आता आपले रव्याचे लाडू हे वळून झालेले आहेत आणि आपल्या इथे 25 लाडू आपण बनवलेले आहेत रव्याचे. अर्धा किलो रव्यामध्ये आपल्याला 25 लाडू बनतील आणि इतके सुंदर दिसत आहेत. बघू शकता इतके छान झाले लाडू. टेस्ट करून सांगू काय? आता टेस्ट करूया. बारका घ्यायचा. किती मऊ झालेत बघा, लगेच सुटत आहेत. सो टेस्ट करूया आपण. वाव, अप्रतिम अप्रतिम लाडू झालेले. अप्रतिम लाडू झाले तर इतके म्हणजे तोंडात घालताच ते विरघळत आहेत आणि के अप्रतिम झालेत लाडू. माझ्या मामीने पण खाऊन पाहिला, त्यांनाही मी केलेला लाडू खूप खूप पसंत पडला आणि त्यांनी सुद्धा माझी थोडी हेल्प ह्याच्यामध्ये केलेली आहे. हा माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना नमस्कार. सो धन्यवाद आणि तुम्ही सुद्धा घरामध्ये ट्राय करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कसे झालेत. आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. डोंट फॉरगेट टू बी काइंड. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. बाय.